आज मी बनवते कसाटा आईस्क्रीम. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची आवडती कसाटा आईस्क्रीम. रंगीबेरंगी असे आईस्क्रीमचे थर आणि स्पॉन्ज केक आणि ड्रायफ्रूट्स यामुळं कसाटा आईस्क्रीमला खायला जसं अप्रतिम लागतं तसं दिसायलाही छान असणारं हे कसाटा आईस्क्रीम. तर इथं मी अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे आणि ह्या दुधामध्ये मी आता दूध पावडर घालते पाऊण कप. आणि आपल्याला हे दूध आहे हे आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि तयार करून घ्यायच्या आधी मी हे फक्त पदार्थ मिक्स करून घेणार आहे. यामध्येच घालते मी 2 चमचे एवढं कॉर्नफ्लॉवर आणि यामध्येच घालायची अर्धा कप एवढी साखर. आणि हे जे मिश्रण आहे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये गुठळी राहणार नाही. आणि जे दूध पावडर आहे हे दुधामध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे तेही दुधात आपल्याला मिक्स करून घ्यायचे. आणि मिक्स झाल्यानंतरच आपल्याला हे गॅसवर आपल्याला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आणि गरम करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ही बारीकच ठेवायची आहे जेणेकरून हे बॅटर आपल्याला उकळी आणेपर्यंत गरम करून घ्यायचे. आणि जसजसं उकळी येईल तोपर्यंत हे बॅटर जे आहे हे घट्ट व्हायला लागतं. यासाठी आपल्याला हे सतत हलवत राहावं लागतं. आणि हे व्यवस्थित असं आपण गरम करून घेतल्यानंतर हे पूर्णपणे बॅटर जे आहे हे थंड करून घ्यायचं असतं. आणि व्यवस्थित असं आपल्याला हे हलवत राहायचं आहे जेणेकरून हे बॅटर जे आहे तळाशी लागणार नाही. जर तळाशी लागलं तर या आईस्क्रीमला करपट असा वास येऊ शकतो. यासाठी आपल्याला हे व्यवस्थित असं हलवत राहायचं आहे. इथं मी दूध पावडरीचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये कंडेन्स मिल्क जे असतं तेही घातलं तरी सुद्धा हे आईस्क्रीम छान असं चवीला लागतं. आणि बदल म्हणून तुम्ही तेही घालू शकता. या आईस्क्रीमला वेगळे GMC किंवा CMC पावडर नाही घातली तरीही चालू शकतं. या बॅटरवर सुद्धा हे आईस्क्रीम छान असं तयार होतं. इथं मी एका बाउलमध्ये 1.5 कप एवढं व्हिपक्रीम घेतलेलं आहे. आणि हे व्हिपक्रीम आहे ते व्यवस्थित आणि स्मूथ होईपर्यंत किंवा स्टिप येईपर्यंत फेटून घ्यायचं आहे. आणि फेटून घेत असताना हे जे व्हिपक्रीम आहे हे चिलरमध्ये पूर्ण थंड असं झालेलं असावं. त्यामुळं हे जे फेटताना आपल्याला जी स्टिप आहे ती व्यवस्थित अशी येते. जर तुमच्याकडं असं ब्लेंडर नसेल तर तुम्ही एखाद्या मिक्सरच्या साहाय्यानं किंवा रवीच्या साहाय्यानं हे व्हिपक्रीम जे आहे हे फेटून घेऊ शकता. 7 ते 8 मिनिटात हे व्हिपक्रीम आहे हे छान असं फेटलं जातं आणि आपलं जे आईस्क्रीम आहे हे छान असं बनतं. आणि व्हिपक्रीमचा वापर करूनही तुम्ही इतर आईस्क्रीम बनवू शकता. आणि घरच्या घरी तुम्ही वेगवेगळ्या आईस्क्रीमचा आस्वाद घेऊ शकता. इथं जे व्हिपक्रीम आहे हे माझं फेटत आलेलं आहे. आणि आपण पाहू शकताय की आपल्याला एकसारखं हे ब्लेंडरच्या साहाय्यानं आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. आणि यासाठी आपलं व्हिपक्रीम आहे हे पूर्ण थंड असणं हे तेवढंच आवश्यक असं असतं. असं व्हिपक्रीमचा वापर किंवा दुधाचं बॅटर वापरून आपण वेगवेगळी आईस्क्रीम बनवतो. तसंच फळांचे ज्यूस घालून हे वेगवेगळी आईस्क्रीम बनवता येतात. कसाटा आईस्क्रीममध्येही आपण अशीच फळांची सगळे जे रस आहेत याचा वापर करून आपण हे आईस्क्रीम बनवणार आहोत. आणि यासाठी आपण वेगवेगळ्या ज्युसेसचाही वापर करू शकतो. किंवा आपण मस्तानी हे पदार्थ बनवतो त्यावेळेस आपण तिथं व्हिपक्रीमचा वापर थोडाच प्रमाणातच केला जातो. पण जेव्हा पूर्ण आईस्क्रीम जेव्हा बनवलं जातं त्यामध्ये थोड्या व्हिपक्रीमचा वापर केला जातो. त्यामुळे बनणारं जे आईस्क्रीम आहे ते छान असं आणि स्मूथ असं तयार होतं. आणि चवीला अप्रतिम अशी लागणारी ही आईस्क्रीम आपण घरच्या घरी थोड्या साहित्यात बनवू शकतो आणि त्याचा आस्वादही घेऊ शकतो. किंवा तुमच्या घरात जर पाहुणे आले असतील तरी सुद्धा तुम्ही ह्या आईस्क्रीमचा घरच्या घरी बनवून आस्वाद घेऊ शकता. इथं जे व्हिपक्रीम आहे हे फेटून झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता छान असं स्टिप येईपर्यंत मी हे फेटून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला वेगवेगळे जे ज्युसेस आहेत हे मिक्स करून घ्यायचे. याआधी इथं मी दुधाचं जे बॅटर बनवलं होतं ते बॅटर पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि ते या व्हिपक्रीममध्ये मिक्स करून घेणार आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर याला पण आपण ब्लेंडरच्या साहाय्याने स्मूथ करून घेणार आहोत. अशा प्रकारे व्हिपक्रीममध्ये जेव्हा आपण दुधाचं बॅटर जे ब्लेंडरच्या साहाय्यानं आपण फेटून घेतो त्यावेळेस आपण जे बनणार आईस्क्रीम आहे त्यामध्ये अजिबात गुठळी राहत नाही किंवा स्मूथ असं ते तयार होतं. यासाठी आपण हे दुधाचं मिश्रण आहे हे फेटून घ्यायचं असतं. आणि थोड्या साहित्यामध्ये भरपूर आपलं आईस्क्रीम तयार होतं. आता मी हे जे आईस्क्रीम बनवलेलं आहे हे माझं आईस्क्रीम जवळजवळ 2 डबे एवढं तयार झालेलं होतं.
आणि व्हिपक्रीमच्यामुळं काय होतं की जे फ्लफीनेस असतो तो आईस्क्रीमला छान असा येतो, आईस्क्रीम स्मूथ असं तयार होतं. हे जे व्हिपक्रीम आणि दुधाचं बॅटर आपण मिक्स केलेलं होतं ते अजून 2 ते 3 मिनिट एवढं छान असं फेटून घ्यायचं आहे. आणि फेटून झाल्यानंतर आपल्याला हे मिश्रण जे आहे हे 3 भागामध्ये विभागून आपल्याला सिरप घालायचे आहेत. तर पहिलं जे आहे ते मी 3 ते 4 चमचे एवढं घेऊन त्यामध्ये 1 कप एवढा आंब्याचा रस घालून घेणार आहे. आणि हे आंबा आईस्क्रीम आपलं जे कसाट्याच्या आईस्क्रीममध्ये एक थर जो आहे तो आंब्याच्या रसाचा मी करणार आहे. आणि यासाठी आंब्याचा रस आणि जे आपण बॅटर तयार केलं होतं ते मिक्स करून मी इथं घेते. तुम्हाला डार्क कलर जर आईस्क्रीमचा हवा असेल तर तुम्ही यामध्ये फूड कलरचाही वापर करू शकता, पण इथं मी कोणत्याही फूड कलरचा यामध्ये वापर केलेला नाही. हे जे नॅचरल आईस्क्रीम आहे हे नॅचरल असंच बनवलेलं आहे. आणि दुसरा जो फ्लेवर आहे तो मी रोज सिरपचा देते आणि यासाठी मी अर्धा कप एवढा रोज सिरपचा इथं वापर केलेला आहे. आणि आपण जे दुधाचं बॅटर बनवलं होतं त्यामध्ये जे साखरेचं प्रमाण आहे ते मी अगदी कमी घातलेलं आहे, कारण आपण जेव्हा इथं सिरप घालून जेव्हा आपण आईस्क्रीम बनवणार आहे ते वेगवेगळे थरामध्ये भरपूर प्रमाणात अशी साखरेचा वापर झालेला असतो. त्यामुळं आपण आईस्क्रीमचं बॅटर बनवताना थोडं फिक्या चवीचं जर बनवलं तरी आईस्क्रीम व्यवस्थित असं तयार होतं किंवा ते गोडीला व्यवस्थित असं बनतं. आता तिसरा जो फ्लेवर आहे तो मी ब्लूबेरीचा करते आणि यासाठी मी अर्धा कप एवढ्या ब्लूबेरी सिरपचा इथं वापर केलेला आहे. आणि हे ब्लूबेरी सिरप आहे हे व्हिपक्रीम आणि जे दुधाचं बॅटर आहे यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला कलर येईपर्यंत यामध्ये जे सिरप आहे ते घालायचं आहे. मी इथं अर्धा कप एवढं ब्लूबेरी सिरप यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही कोणत्याही वेगवेगळ्या जे फ्लेवर्सचे जे सिरप आहेत त्यांचा तुम्ही वापर करू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारची तुम्ही आईस्क्रीम बनवू शकता. हे ब्लूबेरी सिरपचं जे बॅटर आहे हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे ब्लूबेरी सिरप आपण घातलेलं आहे ते आईस्क्रीममध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. इथं माझं ब्लूबेरी सिरप जे आहे ते मिक्स करून झालेलं आहे. आणि आता आपण एका डब्याला जो आहे तो प्लास्टिकचा पेपर घालून घ्यायचा आहे. आणि यामध्ये मी केकचे जे स्लाईस आहेत पातळ जे स्लाईस असतात ते मी यामध्ये तळाशी घालून घेत आहे. आता हा जो केक आहे तो मी घरीच बनवलेला आहे. तुम्ही विकतचा जो केकचे स्लाईस आहेत त्याचाही या आईस्क्रीममध्ये वापर करू शकता. आणि तळाशी जे केक आहेत हे व्यवस्थित आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि त्यावर आपल्याला आईस्क्रीमचे थर द्यायचे आहेत. आता इथं मी ब्लूबेरी जे आईस्क्रीम आहे ते यामध्ये घालून घेते. आणि हे आईस्क्रीमचं जे बॅटर आहे हे आपल्याला व्यवस्थित असं डब्यामध्ये पसरून घालायचं आहे. आणि व्यवस्थित पसरल्यानंतरच आपल्याला दुसरा थर द्यायचा आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे आईस्क्रीम 2 तास चिलरमध्येही सेट करून घेऊ शकता. मी सेट करून घेतलेलं नाही, कारण आईस्क्रीमचे जे बॅटर आहेत ते भरपूर घट्ट आहेत, अगदी एकमेकात न मिसळणारे असे घट्ट असल्यामुळं मी हे सेट करून घेतलेलं नाही. लगेचच मी एकावर एक थर जे आहेत बॅटरचे ते दिलेले आहेत. आणि मध्ये मी घालते आता आंबा आईस्क्रीमचे जे बॅटर आहे ते मी मध्ये घालते. आणि हे आंबा आईस्क्रीमचं जे बॅटर आहे तेही व्यवस्थित असं आपल्याला पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असा त्याचाही थर डब्यामध्ये लागला जाईल. डब्यामध्ये जो प्लास्टिकचा कागद आहे तो आपल्या आईस्क्रीम सेट झाल्यानंतर आपलं आईस्क्रीम व्यवस्थित असं बाहेर निघावं यासाठी घातलेला आहे. आणि इथं मी तिसरा थर जो आहे तो रोज सिरपचं जे बॅटर होतं त्याचा मी घालते. आणि ते हे डब्यामध्ये आपल्याला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले तिन्ही जे आईस्क्रीमचे थर आपण दिलेले आहेत ते व्यवस्थित असे पसरले जातील आणि व्यवस्थित सेट झाल्यानंतर ते व्यवस्थित दिसतील. आणि कमी असेल तर आपल्याला कोपऱ्यामध्येही ते व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे. आणि कसाटा आईस्क्रीम जे आहे ते खाली स्पॉन्ज केक आणि ड्रायफ्रूट्सचा थर जो असतो तो आपण वरून देणार आहोत. आणि जे जसं ते दिसायला छान दिसतं तसंच ते खायलाही अप्रतिम असं लागतं. आणि पारंपरिक जे कसाटा आईस्क्रीम असतं त्यामध्ये असेच फ्लेवरचे थर असतात आणि बेसला जो केक आहे याचा थर दिलेला असतो. इथं माझं जे आईस्क्रीमचा थर आहे ते डब्यामध्ये घालून झालेले आहेत आणि वरून मी यावर पिस्ताचे काप आहेत ते पसरवून घेते.
तुम्हाला हवं असेल तर तुम्ही काजू किंवा बदामाचाही वापर करू शकता. पण जेव्हा आपण एखादा डार्क कलरचं जेव्हा आपण आईस्क्रीम बनवतो त्यावेळेस जो पिस्त्याचा हिरवा कलर आहे त्याचं जे कॉम्बिनेशन आहे ते फार सुंदर असं आईस्क्रीमच्या वरती दिसतं. आणि म्हणतात ना की जेव्हा आपण एखादा पदार्थ बघतो त्यावेळेस तो आपण नजरेनं पाहिल्यानंतरच तो जेव्हा आपल्याला आवडतो तेव्हा तो आपल्याला खायलाही छान चवीला असा लागतो. यासाठी जे कॉम्बिनेशन आहे ते छान असं झालेलं आहे. इथं माझं कसाटा आईस्क्रीम जे आहे ते सेट झालेलं आहे आणि मी ते एका डिशमध्ये सर्व केलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय 3 आईस्क्रीमचे जे लेअर आहेत ते फार सुंदर अशा रीतीने आलेले आहेत आणि वरती आपण जे घातलेले जे पिस्त्याचे काप आहेत तेही फार अप्रतिम असे दिसत आहेत. घरच्या घरी बनवा बाजारसारखी कसाटा आईस्क्रीम आणि उन्हाळ्याचा आनंद दुप्पट करा. कशी वाटली माझी ही कसाटा आईस्क्रीमची रेसिपी? चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसह.